नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीन मध्ये। आज आपण उडीद डाळीचे पापड कसे करायचे पाहूया। 1 किलो प्रमाण अचूक घेतलेले आहे। पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। किती क्रंची झालेला आहे पापड तुम्ही पाहू शकताय। वाव, मस्तच झालेले आहेत पापड। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राइब करा। 1 किलो प्रमाणासाठी लागणारा रामबंधू पापड मसाला घ्यायचा आहे आणि तो चाळून घ्यायचा आहे। गरम पाण्यातून काढला तरी काही हरकत नाही, पण असाच कच्चा रामबंधू पापड मसाला खूप छान आणि स्वादिष्ट लागतो पापडामध्ये। बघा, आता हे मोठे मोठे मिरच्याचे तुकडे आहेत ते परत आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत। आता उडदाचे पीठ चाळून घ्यायचे आहे अशा पद्धतीने। आता ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला आणि पीठ। आणि गरजेनुसार पाणी घालून घट्टसर कणकेचा गोळा तयार करायचा आहे। खूप पातळ कणिक करायची नाही, कारण ही उडदाची डाळ असते, चिकट असते आणि ते मग पोळपाट आणि लाटण्याला परत चिकटते, त्यामुळे घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे। जेवढा कणकेचा गोळा घट्टसर असतो तेवढे पापड छान होतात। पिठामध्ये पाणी घातल्यानंतर मसाल्यांचा वास सुटलेला आहे बघा, खमंग। आता मळून मळून घ्यायची आहे ही कणिक छान। हाताला चिकटलेले पण परत परत पूर्ण निघून गेलेले आहे बघा कणिक। बघा, अशा पद्धतीने घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि झाकण ठेवून 30 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचा आहे। बघा, आता 30 मिनिटांनंतर छान भिजलेली आहे कणिक। अशा पद्धतीने परोठ्याच्या साहाय्याने चेचून घ्यायची आहे। अशी कणिक चेचल्यानंतर पापडाला फोड छान येतात। पूर्णपणे एकजीव करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने कणिक। कणिक तयार झाल्यानंतर त्या कणकेचा मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे। 1 किलो कणकेचे 4 गोळे तयार होतात बघा। आणि नंतर राहिलेली कणिक झाकून ठेवायची आहे। आपण हे पापड पिठावरती लाटणार आहे। पीठ खाली इतरत्र सांडू नये म्हणून पेपर हांतरलेला आहे बघा। गोळा पिठामध्ये बुडवून मोठी पोळी लाटून घ्यायची आहे। पापडाचे लाटणे रेषा रेषांचे असते अशा पद्धतीचे। याने पापड लाटल्यानंतर पटकन पुढे सरकतात। अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्यायची आहे। सोप्या पद्धतीने गोळे कसे तयार करायचे पापडासाठी हे पाहतोय आपण। आणि असे गोळे तयार केल्यानंतर पापड पण खुसखुशीत होतात। याची लोळी करून घेतलेली आहे बघा, लांब सडक। आता चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचे आहे। जर ही कणिक चाकूला चिकटली तर चाकू पिठामध्ये बुडवायचा आहे। अशा पद्धतीने आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये गोळे कट करून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती प्रेस करून घ्यायचे आहे। बघा, किती छान गोळे तयार झालेले आहेत। त्यातील एक गोळा पीठ लावून अशा पद्धतीने पापड लाटून घ्यायचा आहे। पापडाला थोडेसे पीठ जास्तच लागते, कारण खूप चिकट असते कणिक। आणि तुम्ही तेलावर लाटणार असाल तरी चालेल,
काही हरकत नाही, पण तेलाचे पापड खूप दिवस राहत नाहीत, वास येतो नंतर. हे पापड वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष हवाबंद डब्यामध्ये खूप छान राहतात. बघा, पातळसर पापड लाटून झालेला आहे. खूपच छान गोलाकार लाटलेला आहे बघा. फक्त पोळपाटाला जर पापड चिकटत असेल तर एक ट्रिक आहे. पोळपाटाला तुम्ही कापड बांधून त्यावरती पापड लाटा, म्हणजे चिकटणार नाही पापड. आणि पहिल्यापेक्षा छान येतोय बघा हा पापड. मस्तच तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व पापड तयार करून घेणार आहे. वाव, छानच तयार झालेले आहेत बघा सर्व पापड. हलक्या हातांनी लाटलेले आहेत. फक्त हे पापड उन्हाला वाळवू नका, सावलीमध्ये एका स्वच्छ कापडावरती टाकायचे आहेत. 15 मिनिट झाल्यानंतर हे पापड अशा पद्धतीने सर्व पालते करायचे आहेत. कारण ते वाळले की पूर्ण त्याची हंडी तयार होते. आता हे कडकडीत वाळवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी उन्हाला लावलेले आहेत. आणि विस्तवावरती हे पापड भाजणार आहे बघा. वास खूप छान सुटलेला आहे. मस्तच. अजिबात तेलाचा न वापर करता चुलीमधील विस्तवावरती पारंपरिक पद्धतीने भाजलेला पापड तयार आहे. खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आणि उन्हाळी वाळवणाच्या पदार्थामध्ये आपले आणखी काही पदार्थ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, बघायला विसरू नका. तुम्ही हा पापड तेलामध्ये पण तळू शकता. कडलेल्या तेलामध्ये पापड टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने परतून घ्यायचा आहे. एका साईडला जास्त वेळ ठेवायचा नाही, त्यामुळे हंडी तयार होते पापडाची. बघा, तयार झालेला आहे पापड. मस्तच. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बघत रहा वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीन. थँक्यू.